नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सिंधुदुर्गात 108चा मोठा आधार, नगराध्यक्षांसह अन्य 4 जणांना पोलीस कोठडी आणि नगरपंचायतच्या ट्रॅक्टर खाली 2 दुचाकीस्वार चिरडले। आता पाहूया सविस्तर बातम्या। तिलारीतील कार जाळपोळ प्रकरणी दोडामार्गातील महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे। या प्रकरणी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप केलेत। पाहूया की गेले वर्षभर महाराष्ट्रामध्ये युती सरकार आल्यानंतर आणि प्रामुख्याने या ठिकाणी नितेश राणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा, जिल्हा अशांत ठेवण्याचं खोटं कारस्थान त्यांनी केलेलं आहे। आणि त्याचाच भाग म्हणून काल ह्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तीकडून दोडामार्ग तालुक्यामधून गोव्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी मांसाची वाहतूक होत होती, मात्र कशाचं होतं मांस हे अजूनही निश्चित झालेलं नाही। आणि असं असताना त्या ठिकाणी वाहन चालकाला पोलिसांच्या समक्ष चौकीसमोर बेदम मारहाण केली, नग्न केलं, पोलिसांसमक्ष त्याला मारहाण केली, पोलिसांनाही धक्काबुक्की केली आणि त्याचबरोबर त्याच्या गाडीलाही आग लावली। अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय कृत्य काही अज्ञाताकडून घडलेलं आहे। या घटनेचा महाविकास आघाडी या नात्यानं निषेध करतो। तर ज्याच्या पद्धतीनं पेरलं तशाच पद्धतीनं उगवतो आणि ह्याचं उगमस्थान जर कोण असेल तर नितेश राणे आहे। आणि हिंदुत्वाचा डंका पिटणारा हा नितेश राणे याने मात्र आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना ते सोडवू शकले नाही। काल ते पोलीस स्टेशनला या ठिकाणी आले आणि आल्यानंतर काय आतमध्ये बोलले हे त्यांना माहिती। मात्र आताच आम्हाला कळलं की 5 दिवस पोलीस कस्टडी संबंधित संशयित जे होते 4 आरोपी त्यांना झालेली आहे। मग तुम्ही इथपर्यंत येऊन साध्य काय केलं? ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही भडकवत होता, ज्यांना या ठिकाणी आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत होता, हिंदू मुस्लिमामध्ये दंगे पेटवण्याचं काम करत होता, मग अशा भाजप कार्यकर्त्यांचा किंवा इतर कार्यकर्त्यांचा जो वापर करत होता त्या कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही सोडू शकला नाही। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्वाचा डंका ह्या नितेश राणेनं अजिबात या ठिकाणी वाजवू नये आणि आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो। आणि आम्ही आता पोलीस अधीक्षकांद्वारे या ठिकाणी आम्ही निवेदनही सादर करत आहोत की ह्याच्यामधला जर मुख्य आरोपी कोण असेल तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आरोपी आहेत, त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी आणि तदनंतर तपास चालू करावा। जोपर्यंत त्यांना अटक तुम्ही करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य ह्या ठिकाणी कार्य करणारे कार्यकर्ते आहेत, मग ते कुठच्याही पक्षाचं असू दे, त्यांच्यावरती विनाकारण बोवून त्यांच्यावरती अन्याय मात्र करण्याचं काम हे पोलीस प्रशासन करणार आहे। त्यामुळे प्रमुख आरोपी ह्या ठिकाणी जे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना ह्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे। काल पोलीस स्टेशनमधून आल्यानंतर बाहेर पडल्यानंतर यांचं वक्तव्य काय होतं की हिंदुत्वासाठी तुम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे थोडाफार त्रास झाला तरी आम्ही तशा पद्धतीचा त्रास सहन केलेला आहे। म्हणजे एक प्रकारे तो गुन्हा तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे अशा प्रकारचं भाष्य मीडियासमोर तुम्ही येऊन केलेलं आहे। त्याचबरोबर हिंदुत्वासाठी अटक झाली तरी काय फरक पडत नाही, म्हणजेच का की ह्या ठिकाणी हिंदुत्वाचा मोठा डंका पिटून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून पुन्हा एकदा दंगली पेटवण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्री करत आहे। त्यामुळे माझी मागणी आहे पोलीस अधीक्षकांकडे तात्काळ ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना या ठिकाणी नितेश राणे यांना अटक झालीच पाहिजे। आणि त्याचबरोबर कुठच्याही दबावाखाली काम न करता महाराष्ट्र शासनाकडे SIT मार्फत ही चौकशी शिफारस केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी तपास होऊ शकतो। दुसरा विषय असा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा कायमच शांततेचा मतदारसंघ होता, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे। असं असताना आजपर्यंत मालवण असेल, त्या ठिकाणी कणकवली असेल, देवगड असेल, कुडाळ असेल ह्या ठिकाणी दंगली होत होत्या। मात्र कुठच्याही प्रकारचे दंगल आगडोंब ह्या ठिकाणी दोडामार असेल, वेंगुर्ला असेल सावंतवाडीमध्ये झालेला नव्हता। आणि ज्या अशांततेबद्दल, ज्या हिंसाचाराबद्दल दीपक भाई केसरकर बोलत होते, खरं तर ते ज्येष्ठ आमदार आहे, गेली 20 वर्षे ह्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहे, ज्याच्याबद्दल ते बोलत होते ते मात्र चकार शब्दही त्या ठिकाणी काढत नाही आहे। आम्हाला दीपक भाईंना प्रश्न पडत आहे, आम्हाला प्रश्न विचारायचा आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून की ह्या ठिकाणी हे सर्व घडत असताना आपण मूग गिळून गप्प का आहात? की आपल्या तोंडावरती युतीची पट्टी बांधलेली आहे का? आणि जर युतीची पट्टी बांधलेली आहे तर पट्टी बाजूला काढा, कारण ह्या ठिकाणी तुम्हाला 4थ्यांदा संधी ही खऱ्या अर्थानं मतदारसंघाने दिलेली आहे। आणि असं असताना तुमच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं गाड्या पेटवणं, ह्या ठिकाणी इमारती पाडणं, ह्या ठिकाणी दंगली करणं, बेदम मारहाण करणं, लग्न करून ह्या ठिकाणी वाहन चालकांना बेदम मारहाण करणं, अशा प्रकारचं कृत्य
घडत असेल तर दीपकबाई निश्चितच हे तुमच्यासाठी अजिबात शोभनीय नाही आणि आमची अपेक्षा आहे तुम्ही ह्याच्यावरती त्वरित भाष्य कराल आणि अशांत होत असलेला सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला तुम्ही वाचवाल अशा प्रकारची अपेक्षा आहे। आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन या ठिकाणी पालकमंत्र्याला अटक झालीच पाहिजे अशा प्रकारचं पत्र या ठिकाणी देणार आहोत। त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे बाकीचे आमचे घटक पक्ष आहेत या ठिकाणी शिवसेनेचे आमचे संजयजी गवस आहेत, चंदेलकर साहेब आहेत, या ठिकाणी जोडी साहेब आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपल्या पक्षाची जी भूमिका आहे ती आपण आपल्या पत्रकारांसमोर मांडा। सिंधुदुर्गात आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांसाठी देवदूत ठरणारी 108 रुग्णवाहिका सेवा नागरिकांसाठी एक मोठा आधार ठरली आहे। सेवा सुरू झाल्यापासून ते ऑगस्ट 2025 पर्यंत या सेवेनं तब्बल 1,63,627 रुग्णांना वेळेवर वैद्यकीय मदत पोहोचवून त्यांचे प्राण वाचवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे। एकशे 8 रुग्णवाहिका सेवेनं विविध प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीत धाव घेतली आहे। यामध्ये सर्वाधिक 1,10,831 रुग्णांना सामान्य वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यात आली आहे। यासोबतच 8,907 गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी वेळेवर रुग्णालयात दाखल करण्यात आलाय, तर 7,004 अपघातग्रस्त रुग्णांना जीवनदान मिळालंय। हृदयविकाराचा झटका आलेल्या 2,374 रुग्णांनाही या सेवेमुळे वेळेवर उपचार मिळू शकले। या सेवेचे सर्वात मोठे यश म्हणजे रुग्णवाहिकेतच तब्बल 244 बालकांचा सुखरूप जन्म झाला। अत्यंत नाजूक परिस्थितीत रुग्णवाहिकेतील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी यशस्वी प्रसूती करून माता आणि बालकांचे प्राण वाचवले। याशिवाय 131 गंभीर रुग्णांना रुग्णवाहिकेत व्हेंटिलेटरची सुविधा देऊन त्यांचे प्राण वाचवण्यात आले। एकंदरीत 108 रुग्णवाहिका सेवेनं जिल्ह्यातील आपत्कालीन आरोग्य सेवेचा कणा बनून हजारो कुटुंबांना आधार दिलाय। कार जाळपोळ प्रकरणानंतर दोडामार्गात तणावाचं वातावरण होतं। या प्रकरणी आता नवीन माहिती समोर आली आहे। पोलिसांनी 50 ते 60 जणांविरोधात गंभीर गुन्हे दाखल केले, तर 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे। त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। गोमांस वाहतूक करत असल्याच्या संशयावरून तिलारी येथील पाताळेश्वर मंदिराजवळ एका तरुणावर हल्ला करून त्याला जखमी केलं। निजामुद्दीन मोहम्मद सय्यद कुरेशी असं जखमीचं नाव आहे। त्याची कारही जाळली। या प्रकरणी पोलिसांनी 50 ते 60 जणांविरोधात गंभीर गुन्हे दाखल केले। याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल परशुराम सावंत यांनी दिली आहे। भाजपा दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस, भाजपा दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांसह महेंद्र खरवत, वैभव रेडकर आणि विजय कांबळे या 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे। येथील न्यायालयात त्यांना हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। याची माहिती पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी दिली। निजामुद्दीन मोहम्मद सय्यद कुरेशी हा तरुण गुरुवारी दुपारच्या सुमारास त्याच्या ताब्यातील स्विफ्ट कारमधून तिलारी खाटमाथ्यावरून दोडामार्गच्या दिशेने येत होता। वीजघर चेकपोस्ट इथं तो आला असता पोलिसांनी त्याची कार तपासणीसाठी थांबवली। त्यावेळी त्याच्या कारमध्ये बकरा सदृश्य प्राण्याचे मांस आढळून आले। त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस कॉन्स्टेबल परशुराम गंगाराम सावंत हे पुढील चौकशीसाठी त्याला दोडामार्ग पोलीस ठाण्यात आणत असताना तिलारी येथील पाताळेश्वर मंदिराजवळ 50 ते 60 जणांनी वाहनांनी रस्ता अडवला आणि पोलिसांच्या शासकीय कारवाईत अडथळा निर्माण केला। या जमावानं दगड आणि लाकडी दांड्यांच्या सहाय्यानं कारच्या काचा फोडत तोडफोड केली। निजामुद्दीन याला गाडीबाहेर ओढून गोमांस वाहतूक करीत असल्याच्या संशयातून लाथाबुक्क्यांनी लाकडी दांड्यांनी जबर मारहाण केली। या मारहाणीत त्याला गंभीर दुखापत झाली आहे। यानंतर जमावानं गाडीवर पेट्रोल टाकून आग लावली। कुडाळ नगरपंचायतीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरमुळे झालेल्या भीषण अपघातात 2 दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे। नगरपंचायतीचे बॅनर काढण्याचं काम सुरू असताना हा अपघात झाला। मिळालेल्या माहितीनुसार नगरपंचायतीकडून लावण्यात आलेले बॅनर काढण्याचं काम सुरू होतं। बॅनर ट्रॅक्टरमध्ये टाकून आणले जात असताना अचानक ट्रॅक्टरवरील चालकाचा ताबा सुटला। अनियंत्रित झालेल्या ट्रॅक्टरखाली 2 दुचाकीस्वार चिरडले गेलेत। या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झालेत। अपघाताची माहिती मिळताच तातडीनं मदत कार्य सुरू करण्यात आलंय। दोन्ही जखमींना अधिक उपचारासाठी तातडीनं ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। घटनेची नोंद स्थानिक पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे। पोलीस पुढील तपास करतात।
पाऊस अधिक प्रमाणात असल्यानं खड्डे पडलेत. यात मार्ग काढण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि आम्ही करतोय. पावसानं थोडी साथ दिली तर निश्चितच परिस्थिती बदलेल. खड्डे भरले जात नाही असं नाही. पावसामुळे ते खड्डे पुन्हा पडतायत. त्यातून मार्ग काढण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. ही परिस्थिती लवकरच बदलेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्ते अधिक चांगले असणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. खड्डे होतात आणि पाऊसही होतो. आता म्हणून त्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न पीडब्ल्यूडी खातं, नॅशनल हायवे आणि आम्ही सगळेजण करतोय. शेवटी पावसाने थोडी आम्हाला साथ दिली. असं नाही की खड्डे बुजवले जात नाही, पण भरलेले खड्डे पावसामुळे परत तसेच होत आहेत. म्हणून मला असं वाटतं त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचे पीडब्ल्यूडी आणि नॅशनल हायवेचे लोक करतायत. परिस्थिती निश्चित पद्धतीने अशी राहणार नाही. अजून चांगल्या पद्धतीने खड्डे भरले जातील. पावसाळ्याचा अवसर हळूहळू कमी होतोय. म्हणून सिंधुदुर्गाचे रस्ते हे निश्चित पद्धतीने ह्याच्यापेक्षाही चांगल्या परिस्थितीमध्ये असतील, हा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी देतो. शिक्षण क्षेत्रात विविध पद्धतीचे प्रयोग एआयच्या माध्यमातून होत आहेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी प्रयत्न होत आहेत. अमेरिकेतील शिक्षक जिल्ह्यातील मुलांना शिक्षण देऊ शकतो अशी यंत्रणा उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त दर्जेदार शिक्षण देण्याचे विविध मार्ग एआयच्या माध्यमातून उपलब्ध आहे. जिल्हा राज्य पातळीवर आम्ही याचा अभ्यास करतोय. विक्रांत सावंत त्यांच्यासारखे सहकारी मोठ्या पदावर येत असल्यानं निश्चितच सिंधुदुर्गच्या भविष्यात मोठ्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रात एआयचा वापर होईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये पण आज जगभरामध्ये विविध पद्धतीचे प्रयोग आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून होत आहेत. जेणेकरून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण कसं देता येईल यासाठी विविध टेक्नॉलॉजी वापरली जात आहे. उदाहरण, अमेरिकेचा शिक्षक बसून तुमच्या सावंतवाडीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकतो. अशा दृष्टिकोनातून पण आज टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रॅक्टिकल शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून विविध मार्ग एआयच्या माध्यमातून आहेत. या सगळ्याचा अभ्यास आज राज्य सरकार म्हणून आम्ही करतोय. आज जिल्हा पातळीवर होत आहे. आणि आज विक्रांत सावंतजींसारखे एक तरुण जेव्हा सहकारी एवढ्या मोठ्या संस्थेवर जेव्हा येऊन बसतात, तर मला विश्वास आहे सिंधुदुर्गच्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शाळांमध्ये आणि शिक्षणा क्षेत्रामध्ये एआयचा वापर निश्चित पद्धतीने होईल. प्रवासी संघटनेकडून दिलेल्या निवेदनानुसार मी रेल्वे मंत्री यांना भेटलो. माझ्या हातात तेच निवेदन होतं. सावंतवाडी टर्मिनसचाही विषय यात होता. रेल्वे मंत्री अनुभवी असून मार्ग काढणारे आहेत. खासदार म्हणून नारायण राणे तिथे आहेत. पालकमंत्री म्हणून मी पाठपुरावा करतोय. राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे निश्चितच हे प्रश्न सुटतील असा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला. त्याचा एकालाही थांबा आपल्या सिंधुदुर्गात नाहीये. आपले प्रवासी संघटना म्हणून मला एक निवेदन त्या लोकांनी सगळ्यांनी दिलेलं. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी रेल्वे मंत्र्यांना भेटायला गेलेलो. माझ्या हातात तेच प्रवासी संघटनेचं निवेदन होतं. त्याच्यामध्ये आपल्या सावंतवाडी टर्मिनलचा पण विषय होता. शेवटी आपले रेल्वे मंत्री हे अनुभवी आहेत, मार्ग काढणारे आहेत. आणि आज खासदार म्हणून राणेसाहेब तिथे बसलेले आहेत. पालकमंत्री म्हणून मी तिथे पाठपुरावा करतोय. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचं सरकार आहे. म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या काळात हे सगळे प्रश्न सोडवले जातील. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या नेतृत्वाखालील आढावा बैठका होत असून सावंतवाडी मतदारसंघाची बैठक पार पडली. पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचं उद्दिष्ट आमचं होतं. जिल्ह्यात भाजपचे कार्यकर्ते जास्त आहेत. खासदार भाजपचे आहेत. पालकमंत्री म्हणून मी काम करतोय. जिल्ह्यात नारायण राणे यांना 95% मतदान लोकसभेत झालं. त्यामुळे सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून काम करतोय असं मत पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय. एक लक्षात घ्या, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभेच्या विविध तालुक्यांच्या आढावा बैठक सावंत साहेबांनी आयोजित केलेल्या आहेत. आणि त्याच अनुसार आज सावंतवाडी मतदारसंघाची आढावा बैठक आज आम्ही त्यांनी जी आयोजित केलेली त्यानुसार आम्ही सगळेजण उपस्थित होतो. जिल्हा परिषद निहाय भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आमची काय परिस्थिती होती त्याचा एकंदरीत अभ्यास करून आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचं एकंदरीत उद्दिष्ट ह्यामागे होतं. त्याची सगळी माहिती आम्ही लोकांनी घेतलेली आहे. आणि त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्या निर्णयानुसार आम्ही पुढे निवडणूक लढू.
शेवटी जिल्हाध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून प्रदेशला आणि वरिष्ठांना कळवण्यात येईल की बाबा आज भारतीय जनता पक्षाची अशी परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे जिल्हा परिषदानुसार, त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ निर्णय घेतील. त्यामध्ये भाजपचेच कार्यकर्ते बरेपैकी आहेत. शेवटी खासदार भारतीय जनता पक्षाचे आहे. आमचे पालकमंत्री म्हणून मी काम करतोय भारतीय जनता पक्षाच्या आमदार म्हणून, आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांना 95% मतदान लोकसभेमध्ये तेव्हा झालेलं होतं. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून आज निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला आपली आपली ताकद वाढवण्याचा आणि आपलं आत्मपरीक्षण करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार प्रभाकरजींच्या नेतृत्वाखाली आज ह्या बैठका होत आहेत. कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांची भेट घेऊन अभिनंदन केलं. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत विकासभाई सावंत यांची भेट घेत शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, संस्थेचे खजिनदार CL नाईक, अमोल सावंत, भाजप जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक सतीश बागवे उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वंचित समाज विकासाच्या प्रवाहापासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नातून मंत्रालयात झालेल्या बैठकीत ही हमी देण्यात आली असल्याची माहिती माजी समाज कल्याण सभापती अंकुश यादव यांनी दिली आहे. जिल्ह्यातील संविधानिक हितकारी महासंघ यांचे विशेष आभार मानतो की ही हितकारी सर्व पक्षातील लोक, बौद्ध संघटनेतील सगळे नेते, सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन स्थापन केली. आणि स्थापन केल्यामुळे जो वंचितांसाठी सन्माननीय पालकमंत्री साहेब यांच्या उपस्थितीत मेळावा झाला, त्यामुळे कालची जी राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्गातील वंचितांच्या समस्येसाठी जी बैठक झाली ती केवळ आणि केवळ पालकमंत्री साहेब नितेश राणे साहेब यांनी घेतलेला पुढाकार आणि या जिल्ह्यातील संविधानिक हितकारी महासंघाने केलेले प्रयत्न त्यावेळेस यशस्वी झाले. आता जिथं आमचे जिल्हाध्यक्ष महोदय परवे साहेब सांगितले, खरं तर आम्ही अनेक प्रश्न तिथे चर्चा केली आणि अतिशय सकारात्मक चर्चा झाली. असं तिथं आम्ही काही सचिव जेव्हा आमच्याशी बोलत होते की तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे पदाधिकारी आहेत ते अतिशय चांगले मुद्दे तुम्ही तिथं उपस्थित केले. कारण जे आम्ही मुद्दे उपस्थित केले ते केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नव्हतं, तर ते संपूर्ण महाराष्ट्रातील, राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील लोकांच्या हितासाठी होते. म्हणून आता जे मुद्दा जो आपण उपस्थित केला की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, खरं तर आम्ही जिल्ह्यासाठी एक, आपल्या मुख्यालयासाठी आणि 8ही तालुक्यांसाठी 8 मागितले, 9 मागितले. प्रथम दर्शे आदरणीय शिरसाट साहेब यांनी आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रयत्नातून 2+2 असे 4 कोटी आमच्या जिल्ह्याला मिळतील सामाजिक न्याय भवन आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी. ते म्हटल्याप्रमाणे तिथं लायब्ररी पण असेल, JSC वगैरे. सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा तिथं मंत्री महोदय म्हटलं की केवळ अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांनी तिथं अभ्यास करावा हेतू नाही आहे. आमचा पण तोच नाही की इतर आमच्या भावंडांनी, आमच्या इतर समाजातील मुलं, मग ती अल्पसंख्याक असतील, मराठा समाज असतील, OBC असतील, आमचे ST असतील, ST असतील, VJT असतील, या सगळ्यांनी तिथे येऊन अभ्यास करावा आणि MPSC UPSC परीक्षा द्यावा आणि पास होऊन एक चांगले दर्जेदार अधिकारी या जिल्ह्यात निर्माण झाले तर खऱ्या अर्थानं दिलेले पैसे आणि आम्ही केलेले प्रयत्न याचं समाधान आम्हालाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकार, शिरसाट साहेब आणि आमचे राणे साहेबांचे विशेषतः आभार मानतो. मित्रांनो, मी सभापती म्हणून काम करतात, तुमच्या सोबत मी काम केलं, अनेक प्रश्न मी काही सभागृहात लावून दिले. त्यापैकी मी प्रामुख्याने एक त्यांना मुद्दा मंत्री महोदयांच्या निदर्शनास दिला की जिल्हा परिषदेमध्ये आजही प्रभारी समाज कल्याण अधिकारी यांच्या नावाने कारभार चालतो, कर्मचारी कमी असतात, निधी मोठ्या प्रमाणात येतो,
खर्चाचा ताळमेळ बसत नाही, म्हणजे कर्मचारीच नसल्यामुळे किंवा मेन जो कॅप्टन लागतो त्या डिपार्टमेंट तो नसल्यामुळे कुणाकडे ते डिपार्टमेंट दिलं जातं आणि ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते होत नाही. मग मार्च यांची आम्ही शेवटची 31 तारीख बघतो आणि ते फटाफट सगळे पैसे आपण वितरित करतो आणि 100% खर्च झाले तर आपण सांगतो आणि हे थोडंसं आपलीच पाठ आपण ठोकून घेण्यासारखं आहे. म्हणून मी शासन आणि मंत्री महोदय, सामाजिक न्याय मंत्री आणि आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या निदर्शनास हा मुद्दा आणून दिला की साहेब आम्हाला कायमस्वरूपी सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यांसाठी समाज कल्याण अधिकारी हे पद तुम्ही कायमस्वरूपी नेमा. राणे साहेबच्या उपस्थित वंचितांच्या तक्रार समस्या निवारण जसं मेळावा झाला की त्याला जनता दरबार म्हणतात, तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्र राज्याच्या देशाच्या इतिहासातला पहिला मेळावा आहे जो केवळ आणि केवळ एका जातीसाठी मंत्री महोदयाने घेतलाय. याचं कौतुक सर्व स्तरातून वर्तमानपत्र असतील, सोशल मीडिया असेल किंवा महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक संघटना असतील त्यांनी कौतुक केलं. अनेक लोकांच्या आमच्यापर्यंत फोन की म्हटलं की साहेब तुम्ही सिंधुदुर्ग पुरता हा विषय घेऊ नका. म्हणून आम्ही मंत्री महोदय, सामाजिक न्याय मंत्री, आमचे पालकमंत्री साहेब यांना विनंती केली की साहेब हा सिंधुदुर्गच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच वंचितांच्या हक्कासाठी त्यांच्या प्रश्नासाठी स्वतंत्र जनता दरबार घ्यावा आणि त्याचं शासन आदेश तुम्ही काढा म्हणजे जेणेकरून प्रशासनावर बंधन राहील. तेही त्यांनी या मागणीचा आमचा विचार करतो अशापर्यंत आम्हाला त्यांनी तिथं शब्द दिले. याच्यातून तुम्हाला सांगतो की अतिशय सकारात्मक परिणाम दिसून येईल. सगळ्यात महत्वाचं एक झालं की एक मुद्दा राहिला की माननीय सामाजिक न्याय मंत्री शिरसाट साहेब यांनी आमचे पालकमंत्री साहेबांनी आमच्याशी चर्चा सांगितलं की ज्या सिंधुदुर्गाचे आम्ही प्रश्न काल घेऊन गेलो होतो 23 तारखेला त्यांनी सांगितलं की याचा सगळा पाठपुरावा करण्यासाठी किंवा एक कंट्रोलिंग पॉवर करण्यासाठी एक स्वतंत्र IAS दर्जाचे सचिव यांच्याकडे ही सगळी जबाबदारी देणार आहे या सगळ्या प्रश्नांची आणि ते कोऑर्डिनेशन करणार आहेत सगळ्यांची पाठपुरावा. म्हणजे बघा किती तयारी आहे. केवळ भाषणासाठी नव्हते, स्वतंत्र दर्जाचा IAS ऑफिसर, सचिव दर्जाचे अधिकारी त्यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत केली जाईल आणि आमच्या प्रश्नांची जी आहे ती उकल केली जाईल. त्यामुळे मी राज्य सरकार आमचे राज्य सरकार आहे त्यांचे आभार मानतो विशेष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं आणि सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब आणि आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचे व्यक्तीचे आभार मानतो की केवळ वंचितांचा दरबार घेऊन इथं कोणी थांबलं आहे तर तो वंचितांचे जे प्रश्न आहेत ते साहेब आमच्याही पेक्षा 4 पावलं जाऊन पुढे करता हे साहेबांनी सांगितलं आणि निश्चितपणे आशा आहे की येणारे सगळे प्रश्न टप्प्याटप्प्याने सुटतील आणि इथं ते सामाजिक न्याय भवन आहे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आणि बहुउद्देशीय हॉल हा एकदम राज्यासाठी आदर्श असा तो पायंडा ठरेल. सिंधुदुर्ग नगरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं बहुउद्देशीय हॉल होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी 2 कोटी मंजूर झाल्यात. याबाबतची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या आणि तमाम महाराष्ट्रामधल्या बौद्धांना जो 10% आरक्षणाचा लाभ आहे तो लाभ मिळावा यासाठी आम्ही एक मागणी केली होती आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड भूदान योजना त्या योजनेच्या बाबतीतली एक अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका ही सामाजिक न्यायमंत्र्यांनी घेतलेली आहे. ती म्हणजे आमची अशी मागणी होती की 2 एकर जिरायती किंवा 4 एकर 2 एकर बागायती किंवा 4 एकर जिरायती शेतीची मागणी होती. त्या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड वसाहत वसवावी अशी एक आमची मागणी होती. यावर आपण एक चर्चा पालकमंत्री आणि मंत्री महोदय या दोघांची झालेली आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार जवळपास 189 वाड्या वस्त्यांची जातीवाचक जी नावं आहेत त्याबाबत स्वतः पालकमंत्री यांनी पाठपुरावा करून तो विषय सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे मांडला आणि पालकमंत्र्यांच्या या अभ्यासपूर्ण मांडणीची दखल घेऊन येत्या 2 दिवसामध्ये पुढच्या मंगळवारी ही या संपूर्ण बाबतीतली एक बैठक मंत्रालय पातळीवर सामाजिक न्यायमंत्री गृहमंत्र्यांचे अखत्यारीतला विषय आहे त्यामुळे गृहमंत्री आणि पालकमंत्री स्वतः नितेशजी राणे साहेब हे या संदर्भातलं सगळं एक मीटिंग पुढच्या मंगळवारी होणार आणि हा वनस्ट्रोक निर्णय होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या संपूर्ण ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांची जातीवाचक नावं काढण्यात येतील अशा पद्धतीची चर्चा झाली. या दरम्यान एक महत्त्वाची घोषणा सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री यांनी केली ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ओरोसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक बहुउद्देशीय हॉल त्यासाठी 2 कोटी रुपये मंजूर ताबडतोब देण्यात आलेले आहे आणि त्यानंतर
त्यासाठी लागणारी जागा ही कलेक्टरांच्या सोबत बैठक करून, कदाचित ती बैठक आजही होईल, पालकमंत्री साहेब स्वतः ती बैठक घेणार आहेत आणि आम्हाला जागा निश्चित करून देतील आणि त्यानंतर हे एक मोठं बहुउद्देशीय सभागृह होईल। त्या ठिकाणी अद्ययावत AC अभ्यासिका, जिथे MPSC UPSCची मुलं घडतील आणि वेगवेगळे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकालय किंवा ग्रंथालय अभ्यासिकेच्या स्वरूपात ती उभी करून दिली जाईल आणि त्यासाठी दुसरे अजून 2 कोटी रुपये हे आपण सामाजिक न्याय मंत्री यांनी जाहीर केले जाईल। जी शिरसाट साहेब यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे साहेब यांच्या पुढाकाराने मंत्रालयामध्ये एक बैठकीचे आयोजन केलेलं होतं आणि त्या बैठकीला संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्गच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांनी निमंत्रित केलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विविध प्रश्नांच्या बाबत एक चर्चा यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो जनता दरबार 25 जुलै रोजी सन्माननीय पालकमंत्री यांनी घेतला होता, त्यामध्ये अनेक प्रश्नांची उकल आम्ही केली होती आणि त्यामध्ये जे विकासाचे मुद्दे होते, विकासाचे जे प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नांच्या बाबत पालकमंत्र्यांनी याच ठिकाणी ताबडतोब त्या गोष्टींचा निषेध केलेला होता। परंतु काही सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांच्या बाबतीत किंवा अनुसूचित जातीच्या किंवा वंचित घटकांच्या बाबतीतले प्रश्न हे सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री यांच्या अखत्यारीतले होते, महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतले होते, तसेच ते केंद्र सरकारच्या अखत्यारीतले होते आणि त्यामुळे या प्रश्नांच्या बाबतीतली एक चर्चा आणि मीटिंग ही सामाजिक न्याय मंत्री यांनी अधिकृत पत्र काढून आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं होतं। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी आणि सन्माननीय कार्यकारी अधिकारी हे दोघेही ऑनलाईन त्या मीटिंगला जॉईन होते। त्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या दाखल्यासाठी आवश्यक असणारी 1950 पूर्वीची अट ही शिथिल करावी ही आम्ही मागणी सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री यांच्याकडे केली होती। हा केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळे या प्रश्नाच्या बाबत आपण लवकरच केंद्रीय मंत्र्यांशी बोलून हा विषय सोडू असं त्या ठिकाणी आम्हाला सन्माननीय मंत्री महोदयांनी शब्द दिलेला आहे। तसाच दुसरा एक मुद्दा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात 1956 नंतर धर्मांतरित झालेला जो अनुसूचित जातीमधला गट आहे, ज्याला बौद्ध आम्ही म्हणतो, त्या बौद्धांना केंद्रीय अनुसूचीमध्ये स्थान मिळावं आणि केंद्राचे लाभ हे मिळावे यासाठी दुसरा आम्ही विषय मांडलेला होता। तो विषय सुद्धा आपण केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांनी त्या विषयाकडे आपण पाठपुरावा करतो असं सांगितलं, त्याबाबत एक बैठक पुन्हा एकदा घेऊ असं सांगितलं। दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक वाड्या वस्त्या अशा आहेत ज्या वस्त्या जवळपास 200 वर्षापासून त्यांची घरं त्या ठिकाणी आहेत, पण ती ह्या घराखालची जमीन मात्र त्या लोकांच्या मालकीची नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या या प्रश्नांच्या बाबत सन्माननीय कलेक्टर यांच्यासोबत तातडीची बैठक घ्यावी आणि हा प्रश्न सोडवावा असे आदेश सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री सिंधुदुर्ग नितेश राणे साहेब यांनी त्याच दिवशी आमच्या या कलेक्टर मॅडमना दिलेले आहेत। कारण कलेक्टर मॅडम येऊन फक्त आठवडाच झाल्याचं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, त्यामुळे या प्रश्नाला थोडासा वेळ त्यांनी घेतलेला आहे। दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रामपंचायत फंडामधील 15% जो निधी आहे त्या निधीमध्ये वाढ व्हावी आणि याबाबत महाराष्ट्र सरकार हा सुद्धा धोरणात्मक प्रश्न असल्यामुळे याबाबतचा निश्चितपणे विचार आपण करू असं उद्देशीय सभागृह आणि अभ्यासिका असा एक प्रस्ताव त्या ठिकाणी आहे। अशा पद्धतीची अत्यंत सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली। काही मुद्दे हे सन्माननीय सभापती आणि आमचे जिल्हा संघटक अंकुश जाधव यांनी त्या ठिकाणी मांडले होते। तिलारीत कार जाळपोळ प्रकरणानंतर नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं। त्यानंतर पालकमंत्री नितेश राणेंनी तातडीनं दोडामार्ग गाठलं। यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना धीर दिला। मुलांना कोणी हात लावत नाही, व्यवस्थित ते सुखरूप आहेत आणि आम्ही बसलेलो आहे ना इथे, काय एवढं टेन्शन घेण्याचं काय कारण नाही ना। आम्ही लोक असताना आणि आम्ही सगळेजण ह्याच्यातून गेलेले लोक आहोत,
समजलं ना. म्हणून एवढं काय डोक्यात तुम्ही आणू नका. कोणाला आता बाहेर काही अफवा पसरवतो त्यांना असं करताय तसं कर, असं कोण काय नाही. आपल्या कारकिर्दीमध्ये कोण काय असं करणार नाही आणि कोणाची एवढी हिंमत पण नाही. म्हणून त्याची तुम्ही ते पहिल्या गोष्टी मनातून बाहेर काढा. प्रोसिजर वाईज जे काय लवकरात लवकर त्यांना सुखरूप कसं बाहेर काढता येईल ती जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू. कारण शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे. हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काहीच चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही. पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी आहे, स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत इथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. ठीक आहे. पण साहेब दोन तीन नावं आहेत, ती नावं नव्हतीच त्याच्यामध्ये. जी 2-3 नावं त्यांनी त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे, काही चिंता करू नका. जे मला महेश सारंगनी बोलले की काही ग्रामसभेला होते ते काही चिंता करू नका. मी परत सांगतो, सगळे डिटेल बोललो का इथे बोलणं शक्य आहे का? मग तुम्ही काय सगळे सर्वे लोक आहात, कळलं ना. म्हणून जे बोलणं झालेलं आहे त्याच्यावर तुम्हाला कृतीतून दिसेल पुढे काय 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 होत आहे, कळलं ना. म्हणून सगळं स्मूथली होईल, काही चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण आपण हिंदुत्वासाठीच काम करणारे लोक आहोत आणि हे कार्यकर्त्यांनी हिंदुत्वासाठीच केलेलं आहे, खरंच समजलं ना. मग त्याची बिलकुल चिंता करू नका. सगळ्या गोष्टी स्मूथली होतील आणि सगळे लोक घरी येतील आणि आपण जो काय आपल्याला धाक बसवायचं होतं बॉर्डरवर, कळलं ना, चांगल्या पद्धतीने बसलेला आहे हा ना. कुरेशी फिरेशी सगळ्या लोकांना कळलेलं आहे काय असतं सिंधुदुर्गामध्ये. हां, त्याची चिंता करू नका. चांगलं होईल, व्यवस्थित होईल, हां, माझा शब्द आहे. आता फक्त आपण सगळेजण सुखरूप घरी जाऊ. ते व्यवस्थित त्यांची सगळ्यांची काळजी घेतील आणि चांगल्या उद्या कोर्टाच्या टायमाला कोर्टामध्ये हजर करतील. तोपर्यंत आपण चांगल्यातला चांगला मोठ्यातला मोठा वकील देऊ आणि त्यांना सुखरूप बाहेर काढू. संजय राऊत यांना दिवसभर बोलायला काहीतरी विषय लागतात, काहीतरी विषय काढायचा आणि आरोप करायचे. याशिवाय त्यांचं राज्यासाठी काय महत्त्व, त्यांनी एखादा विषय काढला आणि त्याचा फायदा राज्याला झाला असा एकतरी विषय आहे का? काही पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. मराठवाड्याचा दौरा जो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केला तो भास होता, ढोंगीपणा होता असं संजय राऊत म्हणतात. संजय राऊत काही बोलतात, दिवसभर बोलायला त्यांना काहीतरी विषय पाहिजेत ना. विषय नाही म्हणून काही आरोप करत बसायचे. याच्या पलीकडे संजय राऊतांचं महाराष्ट्राच्या दृष्टीने काय महत्त्व आहे, एखादा विषय त्यांनी आणला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा फायदा झाला असं मला तुम्ही एक विषय दाखवा. टीका करायची टीकेमधून काही होत नाही. काम करायचं असेल तर काही पॉझिटिव्ह सूचना करायला लागतात आणि त्यात त्यांनी पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्याचं स्वागत करू. आम्ही कुठलाही मनुष्य आपल्या विरोधात आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही. तर केलेली टीकासुद्धा सकारात्मक दृष्ट्या घेऊन अधिकचं काम करत आमचं सरकार काम करत असतं. त्यामुळे रोज उठल्यानंतर काय विषय असू शकतो, त्याच्यामुळे असे काहीतरी विषय काढले जातात. तर ह्या विषयांमध्ये मला स्वतःला वाटत नाही की आज संपूर्ण राज्यातली यंत्रणा ही पुराला तोंड देते. अशा वेळेला त्यांचं मनोबल वाढवणं हे अधिक चांगलं आणि श्रेयस्कर आहे असं मला स्वतःला वाटतं. शिवसेनेने दिलेली मदत प्रत्येक ठिकाणी नाकारली जात नाही. एखाद्या दुसऱ्या पक्षाचा मनुष्य असतो तो दाखवण्यासाठी नाकारतो म्हणून मदत देणं चुकीचं आहे का? यात काही लोकांना राजकारण करण्यात सुख मिळतं, पण त्यांचं उदाहरण घेऊन मदत करणं न थांबवता मदत करत राहिलं पाहिजे, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. हे बघा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, प्रत्येक ठिकाणी नाकारलं जात नाही. एखादा दुसऱ्या पक्षाचा स्व मनुष्य असतो ना, तो दाखवण्यासाठी म्हणून नाकारून ते टीव्हीवर बातमी देऊ शकतो. म्हणजे मदत देणं चुकीचं आहे का? तर मदत देणं चुकीचं नाही. मदत झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा मदत मिळूनही त्याच्यावर राजकारण करणारे लोक असतात, कारण त्यांना ते राजकारण करण्यामध्ये सुख मिळत असतं मदत मिळण्यापेक्षा. तर त्यांना आपण उदाहरण म्हणून त्यांच्याकडे बघता कामा नये. मदत आपण सातत्याने करत राहिली पाहिजे आणि मदतीचा फायदा हा जे लोक दुःखी झालेले आहेत त्यांना झाला पाहिजे. हेच सगळ्यात योग्य आणि त्याला सोल्युशन आहे असं मला स्वतःला वाटतं. तुम्ही मदतीचे किती ट्रक गेले ते बघा. तुम्ही ते टीव्हीवर बघितलेलं, म्हणजे काही 100च्या संख्येमध्ये ते ट्रक्स होते, म्हणजे जे टेम्पो ट्रॅव्हलर वेगवेगळ्या भागामध्ये गेले.
कुडाळ शिवसेनेत कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले। या प्रवेशावेळी दत्त सामंतांनी जोरदार भाषण करत ठाकरे गटाला टोले लगावले। गेली 30-35 वर्ष राणेसाहेबांकडून आज आलो, बघत आलो। मला एवढा मान सन्मान राणेसाहेबांनी दिला आणि राणेसाहेबांच्या आशीर्वादाने मी या समाजामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली 30-35 वर्ष सातत्याने लोकांमध्ये नुसता नाही तर कुठे जाईन तिथे लोक माझ्यावरती विश्वास ठेवतात। याला कारण सन्मान्य राणेसाहेब असतील, निलेशजी असतील। निलेश साहेबांनी मी एकत्र आलो, आम्ही दोघी मंडळी याच गोष्टीसाठी आपल्याला काही निर्णय सांगतात। मला सामंत साहेब निवडून आले, मला इथून 1 रुपया नाही तर मला काही द्यायचं नाही, मला परमेश्वराने सगळं काय दिलेलं आहे। मला इथं सगळं माझ्या जनतेला, माझ्या मतदारांना सुखी समाधानी करायचं आहे। तुम्ही काम करा एवढं मला निलेशाने सांगितल्यानंतर मी ते कामाला लागलो तर माझा भाग त्यांच्यावरती आता यायला लागलाय। कारण की दररोज दिवस रात्र काम करतोय, वाडी वस्तीत जातोय, लोकांना शब्द देतोय आणि आमची मनापासून पोटीच्या बेंबीपासून कुठली फसवणुकी आपला शब्द नसतो, आम्ही मनातून देतो नाही, झालंच पाहिजे। बऱ्याचशा लोकांनी आपल्याला मतदान नाही झाले पण त्यांचा विकास कामे सुटलाच पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः बघतो आणि त्यामुळे कदाचित ठेवेतो आम्ही आमच्या हातून एक शुभ कार्य करून घेत असेल। कारण निलेश साहेबांना मला नेहमी सांगतात, सामंत तिकडे तुम्ही गेला, कुठे काय बोलला का मी इथे मला मंत्रालय धरावं लागतं, तर तिथे निधी पाठवली पाहिजे। म्हणून मला अभिमानाने सांगतो की लोकसभेमध्ये जेवढे आपण शब्द दिले, विधानसभेमध्ये जेवढे आपण शब्द दिले, मी अभिमानाने सांगतो आपला शब्द दिलेला काम मंजूर नाही आहे पण एकही शब्द अपूर्ण नाही आहे। जर तुम्ही दाखवला तर आपण राजकारण सोडू। मी आज आपल्या समोर मांडतो की या ठिकाणी मानगाव बघा, मी मानगावच्या मारुती मंदिरमध्ये त्या ठिकाणी गेलो, पूर्ण बाजारपेठेमध्ये मारुती मंदिराने मला सचिन तुम्ही म्हणताय साहेब सगळे उभाटायचे आहे, इथे सगळे बाजारपेठ उभाटायची आहे। आता अजून आहे ना मारुतीपर्यंत पोहोचू शकतो ना आपण, पण त्यावेळी मारुती मंदिरमध्ये गेल्यानंतर त्या लोकांना साहेब बघा खड्डे कसे पडले, बाजारपेठीतला रस्ता आहे, 500 मीटर रस्ता आहे, जवळजवळ 20 लाखाचं काम होतं। मी जरा विचारलं झालं नाही, तुम्ही उभाटाचे काम करताय, आमदारांनी काय केलं नाही झालं, मी म्हणता आपल्याला घेऊन येतो आपण हे काम करायचं। पुढच्या मारुती जयंतीच्या पूर्वी हे काम झालं पाहिजे। ते काम भटवडीतलं काम हे आपण कामं निलेजीच्या माध्यमातून मंजूर नसताना करून दिली तर इथले आमदार वैभव नाईक यांनी कलेक्टरला पत्र दिलं, मोरेतली कामं असतील, गोटसचं काम असेल, मारुती मंदिरचं काम असेल, ही कामं मंजूर नसताना झालेली आहेत, त्यामुळे यांना निधी देऊ नये। बघा मी तुम्हाला पत्र आपण 10 वर्षात केलं नाही, आम्ही कामं केली निधी नसताना, पत्र दिलं, ही कामं सचिनला मी पत्र पाठवलंय काल, ही कामं मंजूर नव्हते राजकीय पुढाऱ्यांनी, त्यामुळे ह्या कामाला निधी आता देऊ नये। आम्ही जे काम करतो ना ते त्यावेळी त्या लोकांना किती वस्ती होते त्यांना आनंद मिळवण्यासाठी काम करतो, आम्ही निधी नाही द्यायचा कधीच विचार केला नाही। आणि मी जी कामं करतोय राणेसाहेब असतील, निलेशजी असतील, मला कधी भीती मला एवढा विश्वास आहे ज्यावेळी मी तिथे कमी पडेल तिथे परमेश्वरासारखा राणेसाहेब आणि परिवार माझ्या पाठीशी खंबीर आहे, हा पूर्ण खात्री मला या 30 वर्षामध्ये मला स्वतःला आहे। मी या ठिकाणी जे काम करतोय संजय कुडवरती म्हणाला 2029 मध्ये 100% निलेशजी राणे 80,000च्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निवडून येणार आहेत। आणि मी तुम्हाला आज अभिमानाने सांगतो रामा धुरी यांचे सर्व सहकार्यांच्या उपस्थित आपण आमच्या पक्षामध्ये प्रवेश करताय। मी चतुर्थीला सहज आमचे गावकर बाबूधुरी येथे बसलेले आहेत, बांधकारी आहेत, मोठे बोलायचे, मी सहज त्यांच्या घरी गेलो, मोठं घर आहे ते उभाटाचे, मी सहज त्यांच्या घरी गेलो, गणपती बघितला, गर्दी खाली अर्धा तास बसलो, तिथे उभाटाचे काही पदाधिकारी आले, ते मला इथपर्यंत रस्ता पोहोचला, तर मी म्हणालो जाता जाता त्याला सांगितलं साहेब तुम्ही आमच्या देऊ नका पण तुमचा रस्ता मी 100% करून देणार। त्याला काही बोललं नाही, 2 दिवसांनी साहेब तुमच्याकडे जायचे, त्यांच्या घरी गेलो काय माहित नाही, कदाचित धुर्यांचं आराध दैवत आणि मान माझ्या माहिती त्यांच्या घरी असले, त्यामुळे रामा धुरी हे धुरी सगळे जे धुरी आगोतो उमाटायचे ते 4 महिने रामासाठी प्रयत्न करत होतो पण लक्ष्मण भेटत नव्हता। धुरी साहेबांच्या घरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लीक लागली आणि
4 दिवसांनी एका दिवशी 13-14 मीटिंग उभाटाच्या वाडीमध्ये झाले आणि संजय पडते मला मार्ग दाखवायचे. 100 कारण रावणाकडे सुद्धा विभीषणाचा भाऊ होता, त्याचा जवळ होता, पण रामाला कसं रावणाला हरवायचं ते विभीषण दाखवत होता. त्यामुळे आमचा विभीषण थोडे दिवस उभाटाकडे पाठवला होता. त्यामुळे कुठे कुठे वस्ती आहेत उभाटाचे ही वाडी साहेब, ही वाडी. आणि आता खरंच सांगतोय कुडाळमध्ये आणि मालवणमध्ये म्हणजे ही सगळी मात्र आमची आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून सांगतो, जे जे शब्द मी तुम्हाला दिले धनगर वस्तीचे असतील काय असतील, ठीक आहे, उद्या इलेक्शन नाही, 2029ला इलेक्शन आहे, लोकसभा विधानसभा. आज कुठलं इलेक्शन नाही. तुमच्या घरी जाऊन तुमच्या वाडीमध्ये पावसामध्ये मिटिंग घेण्यासाठी आलो, कुठलं फसवलं. ही कामं 100% येत्या वर्षभरामध्ये मी तुम्हाला सांगतो 100% आम्ही सोडवणार. मंजूर असो नाही तर नसो, वैभव नायकांनी किती जरी पत्र दिली आणि आम्हाला निधी जरी नाही मिळाली तरी परमेश्वर आमच्या पाठीशी आहे. राणे साहेबांच्या माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडणार नाही. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मालवण शहरात स्थानापन्न झालेल्या दुर्गा देवींचं तसंच मंदिरातील देवींचं आमदार निलेश राणे यांनी दर्शन घेतलं. कुंभारमाठ चरीमरी देवी मंदिर या मंदिरात जाऊन निलेश राणे यांनी देवीचं दर्शन घेतलं. निलेश राणे यांचे यावेळी मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार निलेश राणे यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी ग्रामस्थांनी देखील गर्दी केली होती. भाजपा महिला मोर्चा कुडाळ मंडल यांच्या वतीनं सेवा पंधरवडा निमित्त वोकल फॉर लोकल या संकल्पनेवर आधारित एका दिवसाचं भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वदेशी वस्तू, लघु उद्योजक आणि बचत गटांच्या उत्पादनांना थेट बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तसेच त्यांच्या उत्पादनांना ओळख प्राप्त व्हावी हा या योजनेमागील प्रमुख उद्देश होता. या कार्यक्रमाला मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी विशेष उपस्थिती लावली. यावेळी बोलताना नितेश राणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या कल्पनेचं तसेच आत्मनिर्भर भारत या संकल्पनांची प्रशंसा केली. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजप सिंधुदुर्ग महिला मोर्चा अध्यक्षा श्वेता कोरगावकर, बंड्या सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संध्या तेरसे, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस अदिती सावंत, आरती पाटील, मुक्ती परब, सुप्रिया वालावलकर, निलेश परब आणि श्रेया गवंडे यांच्यासह मोठ्या संख्येनं उद्योजक आणि नागरिक उपस्थित होते. आपल्या या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुरू केलेल्या म्हणजे आत्मनिर्भर भारतामध्ये केवढी आपली क्षमता आहे, भारताच्या मध्ये एवढं काय आपण उपलब्ध करून देऊ शकतो की आपल्याला कुठल्याच बाहेरच्या देशावर अवलंबून राहता कामा नये, ही भूमिका आपल्या आदरणीय पंतप्रधानांची आहे. आणि मी आज मंत्री झाल्यावर असंख्य अशा विविध लोकांना भेटण्याची मला संधी मिळाली आणि त्यावरून मला एवढं कळलं की आपल्या भारतीय लोकल मार्केटमध्ये एवढी क्षमता आहे की आपण एक्सपोर्ट करण्याची आपल्याला गरज पण भासणार नाही. आणि आपणच आत्मनिर्भरच्या दिशेने अगर गेलो तर बाहेरचे देश आपल्याकडे एक महासत्ता म्हणून बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा तयार होईल. म्हणून ह्या मार्गावर चालणं हे अतिशय गरजेचं आहे. आता हे जेवढं बोलणं सोपं आहे तेवढीच जास्त मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर आहे. आज आम्ही हा वोकल फॉर लोकल कार्यक्रम आमच्या कोरगावकर मॅडम, तेरसे मॅडम या सगळ्यात आमच्या युवा महिला मोर्चाच्या सहकार्याने एकत्र येऊन जो हा कार्यक्रम आपण राबवलेला आहे त्याचं उद्दिष्ट एवढं आहे की आपल्या सगळ्या जणांना प्रोत्साहन देणं, आपल्या लोकल मार्केटना एक व्यासपीठ किंवा आज बाजारपेठ निर्माण करून देणं हा हेतू ह्या कार्यक्रमाच्या मागे आहे. पण आम्हाला इथपर्यंत थांबायचं नाही आहे. आम्हाला पुढचे टप्पा किंवा तुम्हाला मुंबई मार्केट असो, आंतरराष्ट्रीय पातळीच्या मार्केटवर आपण कसं घेऊन जाऊ शकतो या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. तेरसे मॅडमांच्या सगळ्या प्रयत्नांमुळे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये
2 आठवड्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये पहिल्यांदा आपल्या सिंधुदुर्गचे सगळे जे काही प्रोडक्ट आहेत ते आपण उपलब्ध करून देणार आहे. जवळपास 40 स्टॉल आपण तिथे प्रदर्शन भरणार आहोत आणि शेवटच्या नसेल टप्प्याटप्प्याने परत आपण अशा पद्धतीचे एक्झिबिशन आणि आपले स्टॉल तिथे तयार करत जाऊ. मला नेहमी वाटतं जेव्हा त्या आपल्या त्यांच्या संस्थांच्या माध्यमातून जेव्हा प्रदर्शन भरवतात किंवा आज जे काही प्रोडक्ट आपल्या सगळ्यांचे पाहायला मिळाले, मला वाटतं की आपल्या सिंधुदुर्गामध्ये याची बाजारपेठ आहे, नक्कीच आहे. याच्यापेक्षाही मोठी बाजारपेठ बाहेर आहे. याच्यापेक्षा मोठी मागणी आपल्या सगळ्या जणांच्या प्रोडक्टची खऱ्या अर्थाने बाहेर आहे. मी साधं तुम्हाला सांगतो, मी माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये मी आता आपल्या कोकणाचा खाजा असेल किंवा नारळाचे काय म्हणतात त्याला वडी ठेवायला सुरुवात केलेली आहे. ठेवल्या 2-3 मिनिटातच सगळे संपून टाकतात. म्हणजे काही महाराष्ट्रातले काही आमदार आले, खासदार आले, अन्य मंत्री आले, अन्य अधिकारी आले किंवा बाहेरच्या देशामधले तिकडचे काही दूत आले, तर समोर आम्ही मुद्दामून ठरवलं आपण आपल्याच गोष्टी का दाखवू नये म्हणून आम्ही प्लेटमध्ये ठेवल्या लगेच 2-4 मिनिटात आम्हाला परत ती प्लेट भरायला लागते. म्हणून एवढी मागणी आपल्या सगळ्या जणांच्या प्रोडक्टची बाहेर आहे. मी तुम्हाला सगळ्या जणांना विश्वास देतो, तुमच्या माध्यमातून अजून खूप आहे, पण आपण सगळेजण एकत्र येऊ. आपल्याला मोठ्यातली मोठी बाजारपेठ येणाऱ्या ह्या 5 वर्षामध्ये उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आमची असेल हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा वोकल फॉर लोकल ही जी एक आमच्या पंतप्रधान मोदी साहेबांची आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही जे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ही जे काही संकल्पना आपण राबवतोय यासाठी आपल्या सगळ्या जणांना मी मनापासून शुभेच्छा देतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात 108चा मोठा आधार. नगराध्यक्षांसह अन्य 4 जणांना पोलीस कोठडी. आणि नगरपंचायतच्या ट्रॅक्टर खाली 2 दुचाकीस्वार चिरडले. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.